आणि सध्या आपण दृश्य पाहतोय, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे कार्यक्रम स्थळाच्या दिशेनं रवाना होत आहेत. आज भाजपचं महासंमेलन आयोजित करण्यात आलंय पुण्यामध्ये. बालेवाडीतल्या क्रीडा संकुल इथे आज भाजपचं महासंमेलन होत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित यश न मिळाल्यानंतर आता विधानसभेच्या दृष्टीनं खूप आधीपासूनच भाजपनं तयारीची सुरुवात केलेली आहे. लोकसभेमध्ये अपेक्षित यश न मिळाल्यामुळे मोराल डाऊन झालं होतं, तो आत्मविश्वास या महासंमेलनातून वाढवण्याचा प्रयत्न असेल. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सुशांत, कार्यकर्त्यांमधला नेत्यांमधला आत्मविश्वास वाढवण्याच्या दृष्टीनं हे महासंमेलन किती महत्वाचं, काय काय कार्यक्रम असतील, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होईल? अगदी खरं आहे प्रज्ञा, आपण जर पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नाही आणि त्यामुळे भाजपच्या बैठकांवर बैठका सुरू आहे. त्यातच आज महाअधिवेशन जे आहे ते भाजपचं पुण्यात होत आहे आणि विशेषतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काल रात्री पुण्यात दाखल झाले. थोड्याच वेळात ते कार्यक्रमस्थळी देखील पोहोचतील आणि अमित शहा यांचं महत्वपूर्ण भाषण जे आहे ते यावेळी आहे, समारोपाचं भाषण त्यांचं असणार आहे. मात्र आपण जर पाहिलं असेल तर विधानसभा निवडणुकीचं रणशिंग याच त्यांच्या भाषणातून फुंकलं जाईल असं देखील म्हटलं जात आहे. तर आपण जर पाहिलं असेल तर महायुतीला पुन्हा एकदा सत्ते द्यायचं आणि सर्वाधिक जास्त जागा या भाजपला जिंकायच्या आणि याचमुळे कुठेतरी भाजप रणनीती ठरवते. आपण जर पाहिलं असेल तर कार्यक्रम संपूर्ण दुपारी 3 वाजेपर्यंत जो कार्यक्रम आहे त्यामध्ये सुरुवातीला अध्यक्ष म्हणजे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे भाषण करतील, अध्यक्षीय भाषण. त्यानंतर रावसाहेब दानवे जे राजकीय ठराव जे आहेत मांडतील. कारण आपण जर पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने विरोधकांकडून नरेटिव्ह सेट करण्यात आला होता त्याबाबत राजकीय प्रस्ताव जो आहे तो आज ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर आपण पाहिलं असेल तर उपमुख्यमंत्री देवेंद्र अनेक प्रस्ताव मांडले जाणार आहेत आणि त्याच संदर्भात चर्चा होईल या महासंमेलनादरम्यान अशी माहिती मिळतीये. धन्यवाद सुशांत दिलेल्या माहितीसाठी. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.